लेट काय येते माहित नाही. 12-13 सेकंद झाले तरी डोळा नाही. ठीक आहे. नमस्कार, नमस्कार मंडळी. आत्ता डोळा आलेला आहे आणि मी चालू करतोय. आत्ताच वर्ल्ड कपची सेकंड सेमीफायनल समाप्तीस आलेली आहे. काल इंडिया जिंकल्यावरती एक खूप मोठं रिलीफ झालं, की आजची मॅच तरी आपण शांतीने आणि उत्सुकतेने बघू शकू आणि छान उत्साहाने बघू शकू आणि वाट बघू शकू आपल्या इंडियाच्या अगेन्स्ट खेळायला फायनलमध्ये कोणती टीम येणार आहे आणि त्याच्या अगेन्स्ट आणि त्याच हिशोबाने आज एक दोन अशा टीम्सची मॅच होती ज्या दोन एकदम अशा टॉपच्या टीम्स होत्या. त्या दोन्ही वर्ल्ड कप मध्ये चांगल्या खेळत आलेल्या आहेत, खूप चांगले परफॉर्मन्सेस देत आलेले आहेत. पण त्याच्यात एक अशी टीम होती विच इज मेड अप ऑफ चॅम्पियन स्टफ, ज्यांनी वर्षोनवर्ष हे दाखवले की काय दे आर सो ब्रिलियंट. आणि एक अशी टीम होती ज्यांनी वर्षोनवर्ष रिझन्स फाइंड आउट केलेत. म्हणजे just त्यांनीच रिझन्स फाइंड आउट नाही केलेत, कुदरतनी रिझन्स फाइंड आउट केलेत, वेदरनी रिझन्स फाइंड आउट केलेत, पावसानी रिझन्स, डकवर्थ लुईस या दोन माणसांनी मिळून रिझन्स फाइंड आउट केलेत आणि नेहमीच त्यांना बाहेर ठेवलेलं आहे. तो अशा तेव्हा दोन मोठ्या डकवर्थ लुईसच नव्हतं ऍक्च्युली. सो हा ते कोणता तरी दुसरा मेथड होता, राईट, कोणता तरी वॉट एव्हर इट वॉज. सो जे काय मेथड होते त्या मेथडनी ते बिचारे बाहेर राहिलेले आहेत. सो अशा दोन टीम्सची मॅच होती. मॅच चालू झाली तेव्हा एकदम म्हणजे कॉन्ट्रास्टिंग अप्रोचेस आपल्याला बघायला मिळाले कम्पेअर्ड टू द फर्स्ट सेमीफायनल. थोडं ओव्हरकास्ट कंडिशन्स होते, बॉलरना हेल्प मिळणार असं होतं. ट्रेडिशनली कोलकातामध्ये पण चांगली कॉम्पिटिशन होते बिटवीन बॅट अँड बॉल, असं सगळं होतं. आणि त्याच्यात दोन वेगळ्या अप्रोचेस, म्हणजे काल जे इंडियाने बॅटिंग फर्स्टला अप्रोच दाखवले त्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिट अप्रोच घेऊन आज साऊथ आफ्रिका आले होते. आणि त्याच्यानंतर जी सेमीफायनल घडली ती लास्टला थोडी इंटरेस्टिंग झाली अशी वाटली, पण समहाव ती फर्स्ट हाफ मध्ये कुठेतरी साऊथ आफ्रिकेनी गमावलेली होती. आणि काय म्हणशील तू? फर्स्ट क्वेश्चन माझा असा आहे की वाय डू साऊथ आफ्रिका कम टू दीज इव्हेंट्स? म्हणजे आपलं पण तसंच होतं कालपर्यंत, काय मोठेपणा करत नाहीये मी, बट वाय डू यू थिंक? आणि काय वाटतं तुला आज का साऊथ आफ्रिका असे आले आणि का वाटतं तुला की आज परत एकदा साऊथ आफ्रिका वर्ल्ड कप मधनं सेमीफायनलच्या स्टेजला बाहेर गेलेले? म्हणजे त्यांचं नशीब इतकं खराब आहे ना, की मला वाटलेलं पहिले तर टॉसच हारतील आणि टॉस हारल्यामुळे जरा अनफेवरेबल होतील. पण त्यांचं नशीब इतकं घाणेरडं आहे की आज टॉस जिंकल्या आणि अनफेवरेबल कंडिशन्स त्यांना मिळाल्या बॅटिंग करण्यासाठी. जर हीच टॉस हारून जर त्यांना बॅटिंग सेकंड करायला मिळाली असती ना, तर कदाचित ऑस्ट्रेलियाची ही हालत झाली असती. पण म्हणजे तेच आहे की त्यांचं म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी तर आहेतच, म्हणजे त्याच्यात अनेक गोष्टी आहेत. सायकोलॉजी पासून ते प्लेयर्स पासून ते चॅम्पियन्स मेंटॅलिटी ऑस्ट्रेलियाची पासून ते सगळ्या गोष्टी. पण साऊथ आफ्रिकेचं मी तेच आता बोलत होतो की जसं ते म्हणी आहेत ना, मुल्ला की नोड मस्जिद किंवा सरड्याची डाव कुंपणापर्यंत, त्या म्हणी मॉडिफाय करून आता त्याच्यात साऊथ आफ्रिकेला घातलं पाहिजे. साऊथ हम्म. आफ्रिका की दौड नॉकआउट्स तक असं काहीतरी करायला पाहिजे, पण कारण ते पण नाही, बोल बोल. नाही म्हणजे मी तेवढंच ऍड करत होतो की त्या उलट म्हणजे आपण असं म्हणतो की त्यांचं ट्रेडिशन आहे किंवा त्यांची दौड तेवढीच आहे, पण त्या उलट आज फील्डवर पण खूप जागी असं झालं की दे डिड नॉट डू इनफ टू विन. असं खूप जागी तसं म्हणजे परफॉर्मन्सच्या हिशोबाने पण कमी पडले ते बऱ्याच ठिकाणी, एवढं मला हो, पण. मग परफॉर्मन्सच्या हिशोबाने तसे तर 96 मध्ये पण परफॉर्मन्सच्या हिशोबाने कमीच पडले होते है ना, कारण की तेव्हा तर लाराने येऊन त्यांना उडवलंच होतं पाला पाचोळ्यासारखं. सो हम्म. असं नाही की ते परफॉर्मन्सनी कमी नाही पडत किंवा हे, पण ते नेहमी फेवरेट्स म्हणून जातात आणि बाहेर पडतात. हे दॅट्स द पॉइंट. एनिवेज, पण जर मॅच कडे आलं ना, तर मॅच खरं तर पहिले 24ला 4 झाले ना, तिकडेच ऑलमोस्ट हारली होते ते मॅच. हम्म. म्हणजे तिथून त्यांना ऑलमोस्ट कमबॅकचे दोर सगळे कापले गेले होते. आणि हम्म. इव्हन बॉलिंगमध्ये थोडा रिस्पेक्टेबल टार्गेट असताना जेव्हा वॉर्नर आणि हेडनी जी सुरुवात केली आणि त्यांनी ऑलमोस्ट किती रनची पार्टनरशिप झाली त्यांची, 60 रनची पार्टनरशिप झाली. सो तिकडेच, आणि ते पण 6 ओव्हर्समध्ये झाले होते. 6 ओव्हर 60 रन्स होते. सो तिकडेच ऑलमोस्ट मॅच संपवली होती ह्या लोकांनी. सो ओव्हरऑल बघायला गेलं तर त्यांचे जे फर्स्ट सुरुवाती दोन्ही इनिंग्सच्या ज्या सुरुवात झाल्या होत्या त्या खूप भयंकर झाल्या, आणि त्यामुळे म्हणजे त्यांना कमबॅक करायला पण एवढा जास्त कमबॅक करण्याची गरज होती की ते पॉसिबल नाही झालं. तर थोडं थोडं जरी रिस्पेक्टेबिलिटी राहिली असती. आणि आज तर परत बघ ना, आता एवढे चांगली फिल्डिंग साईड असताना कॅचेस सोडतात.
आणि हे सगळं म्हणजे हेडचं तर 2-3 वेळा कॅचेस सोडले आणि ते खूपच महागात पडले. म्हणजे हेड 35 ला का 32 असं काहीतरी वरती होतं तेव्हा कॅच सोडला. आणि असं नाही की खूप हार्ड कॅच होता, तसा डिसेंटली इझी कॅच होता. सो त्यामुळे त्या सगळ्या रिझन्समुळे ना हे लोक कधीच जिंकणार नाही. भेंडी कायम अ, हारतच राहतील, आज हारतच आज राहतील. आज आणि जेव्हा आणि बॅटिंग ऍक्च्युली त्याचा तू एकच सेकंद, आणि त्याचंच तू इन्व्हर्स बघ. म्हणजे जी पहिली राऊंड झाली होती साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियाची, म्हणजे ह्या क्वालिफाईंग मध्ये, त्यावेळीस ऑस्ट्रेलियाची फिल्डिंग बघ कशी होती, आणि आज फिल्डिंग बघ ऑस्ट्रेलियाची कशी होती. सुरुवातीला त्या वॅन्डरडुसन मारतोय डेव्हिड वॉर्नरच्या लेफ्टला, राईटला, कुठेही मारलं तरी तो जाऊन अडवत होता. म्हणजे कमीत कमी एकट्याने 20 रन्स अडवल्या डेव्हिड वॉर्नरने. आणि गिव्हन आजच्या मॅचचा सिनारिओ, हाऊ क्लोजली फॉट इट वॉज, त्या फिल्डिंगच्या एफर्ट्सला दे दे कॉस्ड ह्यूज प्रेशर. म्हणजे बेसिकली तो क्विंटन डिकॉकनी रिलीज शॉट पण मारला नसता जर त्या फोर्स झाल्या नसत्या तर. आणि अशा जर तरच्या गोष्टी जोडत गेलं ना तर त्याचा इम्पॅक्ट खूप जास्त होतो फिल्डिंगचा. म्हणजे बेसिकली नॉकआउट्स मध्ये येऊन ऑस्ट्रेलिया टर्न्स इन टू अ डिफरंट बीस्ट ऑल टुगेदर, लिटरली. आज म्हणजे ऑब्व्हियसली त्याच्याबद्दल तर काही डाऊटच नाही की त्यांच्या खेळण्यामध्ये किंवा नॉकआउट्स मध्ये दे आर अ डिफरंट बीस्ट. पण मला खूप स्टेजेसला ऑस्ट्रेलियाला टू बी व्हेरी फ्रँक वल्नरेबल तरी आज वाटले. म्हणजे देवर नॉट, म्हणजे हीच ऑस्ट्रेलिया 10 वर्षाची किंवा आपल्या जनरेशनची ऑस्ट्रेलिया असती तर 9 विकेटनी ही मॅच जिंकली असती 30 ओव्हरमध्ये, 40 ओव्हरमध्ये. आज पण त्यांनी चिंक्स इन देअर आर्मर दाखवले. दॅट पॉईंट असाइड, बट मला पहिले म्हणजे ते साऊथ आफ्रिकाच्या बॅटिंगकडे यायचं होतं. जेव्हा ते लोक बॅटिंगला आले ना तेव्हा मला कळलं की कंडिशन ओव्हरकास्ट आहे, बॉल थोडासा करतोय. परत हेझलवूडने अप्रतिम लाईन अँड लेंथ टाकली. म्हणजे त्यांनी तो पॅच जो होता ना ऑफ स्टम्पचा, फोर्थ स्टम्प, तो सोडलाच नाही. आणि अशा हाईटवर त्यांनी बॉलिंग केली ना की म्हणजे इट इज इम्पॉसिबल टू इव्हन प्ले अ रिलीज शॉट. म्हणजे इझिली आर्म्स एक्सटेंड नव्हते करू शकत. लेग साईडला लकीली काही कुठे एज लागून रन्स किंवा असा ग्लान्स लागला काही नाही. त्यांनी परफेक्ट त्या चॅनलमध्ये बॉलिंग केली. स्टार्क तरी थोडा वेवर्ड होता जिथे त्याला ड्राईव्ह मारायला अपोज. पण मला एकच वाईट वाटलं की साऊथ आफ्रिका आले होते ह्या अप्रोचनी की आपण स्टार्टिंगला जपून खेळणार. जेव्हा तुम्ही डिसाईड करता की तुम्ही स्टार्टिंगला जपून खेळण्याचं नॉट अ बॅड अप्रोच, 50 ओव्हर्स आर अ लॉट ऑफ ओव्हर्स, तेव्हा तुम्ही मग 24ला ऍटलिस्ट 4 होणं इज रॉंग. आता जेव्हा तुम्ही डिसाईड केले की फर्स्ट 10 ओव्हर्स यू आर नॉट गोइंग टू गो हार्ड, हे तर तुम्हाला एन्शुअर करायला पाहिजे की अटलिस्ट, म्हणजे बनणार 20च रन आहेत 10 ओव्हरमध्ये, तर तुम्ही अटलिस्ट 2 विकेट लूज करा, नॉट 4. सो म्हणजे काय की ऑस्ट्रेलियाची पण त्याच त्याच कंपॅरिझन मध्ये तू ऑस्ट्रेलियाची कॅप्टनशिप जर बघशील ना तर त्यांनी जेव्हा वेन ही स्मेल्ड ब्लड, त्यांनी त्याच्या पहिल्या 2 बॉलर्सकडनं 14 ओव्हर करून घेतले. सो ते कंटिन्युअसली बोल्ड, लाईक आय थिंक हेझलवूड बोल्ड फॉर 8 ओव्हर्स का 7 ओव्हर्स कन्झिक्युटिव्हली. स्टार्कनी टाकल्या तेवढ्या ओव्हर्स कन्झिक्युटिव्हली आणि त्यांनी ते प्रेशर पूर्ण बनवूनच ठेवलं. पण माझं एकच ओपिनियन होतं की वेन यू हॅव डिसाइडेड टू प्ले स्लोली तर मग तुम्हाला डिसाईड करायला पाहिजे की आपले पहिले 15 ओव्हर तर गेलेच, आपल्याला जे काय गेम खेळायचंय तो आपल्याला नेक्स्ट 35 ओव्हर्समध्ये खेळायचं. मग ऍटलिस्ट विकेट्स तरी हातात ठेवणं खूप खूप गरजेचं होतं. आणि त्याच्यानंतर पण जी 95 रनची पार्टनरशिप होती दॅट शोड की दे स्टील हॅड अ चान्स टू कम बॅक इन टू द गेम आफ्टर 24 फॉर 4. सो व्हॉट इफ वन बॅट्समन वुड हॅव मोर वेटेड जस्ट आउट दोज 5 or 6 ओव्हर्स आणि प्लेड फर्दर, इट कुड हॅव बीन अ बिग बिग डिफरन्स असं मला त्या क्षणी वाटलं. पण पण ऑस्ट्रेलिया पण नेक्स्ट लेवल प्रेशर, म्हणजे मी कोणत्याच वर्ल्ड कप मध्ये असा कॅप्टन बघितला नाही ज्यांनी पहिल्या दोघांनाच लावून ही ट्राईड टू फिनिश द गेम ऑफ देअर. ते पण मला खूप कौतुकास्पद वाटलं त्याचा पण ऑस्ट्रेलिया. ना मला पण मला काय वाटतं की असं तू नुसताच मी डिफेन्स करणार, नुसताच मी डिफेन्स करणार ॲटिट्यूडनी नाही खेळू शकत. त्याचं मेन कारण असं आहे ना की मग बॉलरला तू जराही त्याची लाईन अँड लेंथ डिस्टर्ब नाही केली, इस्पेशली हेझलवूड सारख्या बॉलरला. स्टार्क थोडा वेवड आहे, पण हेझलवूड सारख्या बॉलरला जर तू थोडा इकडचं तिकडे त्याला लाईन अँड लेंथ करायला नाही लावली ना तर तो सगळ्याच्या सगळे बॉल एकाच टप्प्यावरती टाकू शकतो. आणि मग त्याच्यात मग तुम्हाला एखादा चांगला बॉल येतो आणि मग तो निक लागून तुम्ही आउट होता. यू कॅनॉट डिफेंड एव्हरी सिंगल बॉल. नॉट इट नॉट इज डिपेंड, पण त्यांनी इम्पॉसिबल. स्ट्रोक पण मारलेले अँड दे हॅड अ लॉट ऑफ स्ट्रोक्स कमिंग आउट ऑफ देअर मिडल ऑफ देअर बॅट्स विच वर सेव्ड इन द कव्हर्स. सो दे वर नॉट नाही, बरोबर कम्प्लिटली आहे. डिफेंडिंग. पण अशा सिच्युएशन मध्ये यू कॅनॉट देन गिव्ह अप यार. म्हणजे यू कॅनॉट गिव्हअप जस्ट लाईक गिव्हअप नाही, ठीक आहे. म्हणजे डिकॉकचा शॉट वॉज अ रिलीज शॉट आणि आय अंडरस्टँड की डिकॉकचा शॉट चांगला होता, पण बवुमाचा तू बघ, तो नुसतं डिफेन्स करायला गेला,
त्या ह्याच्यात गेला. वॅन्डरडुसनचं पण तेच झालं. माक्रमचा पण रिलीज शॉट होता. पण मग इस्पेशली बवुमा आणि वॅन्डरडुसन, आता त्याच्यात तू म्हणशील की बवुमाला क्रिकेटरच काउंट नको करू, तेही मान्य आहे, चल. पण वॅन्डरडुसन तर डिफेन्सच करत होता, म्हणजे असं पण नाही की तो शॉट मारायला गेला. आणि आणि मग माक्रमचं काय झालं की एक लूज बॉल आला होता, तो मारायला तो गेला, तो तो बसला. एवढ्या डिफेन्सच्या माइंडसेटमध्ये असताना तू मारायला गेलास ना की मग तुझा मोस्टली बॉल आउट होतो, कॅच जातो. तर त्यामुळे मग तो थोडासा असं तू प्रीमेडिटेटेड नाही येऊ शकत, किंवा तुला म्हणजे थोडंसं इकडे तिकडे सिच्युएशन वरती की मी नाही नुसतं डिफेंड करणार अशा ह्यानी नाही येऊ शकत, आणि मी नुसतंच मारणार अशा पण ह्यानी. थोडंसं तुला ओपन माइंडसेटनी येऊन ते ऍडजस्ट करणं खूप इम्पॉर्टंट असतं. आणि इस्पेशली मिडल ऑर्डरला की ओपनर्स एक अप्रोच घेऊन बॅट करू शकतात की नाही मी मारणारच, कुदवणारच मी काही झालं तरी, हा माइंडसेट घेऊन ओपनर्स येऊ शकतात. पण मिडल ऑर्डर हॅज टू बॅट ॲज पर द सिच्युएशन, आणि त्यांना तिथे थोडंसं प्रेझन्स ऑफ माइंड ठेवून खेळायला लागतं. आणि बट बट इरिस्पेक्टिव्ह ऑफ त्याच्यानंतर दॅट, यू सॉ हाऊ इझिली द रन्स केम. म्हणजे त्याच्यानंतर जेव्हा मिलर आणि क्लॅसन त्या दोघांनी स्वतःला अप्लाय केलं, त्याच्यानंतर ते दोघं काय असे, म्हणजे मिलर इज नॉट समवन हु कॅन गेट यू आउट ऑफ अ 24/4 सिच्युएशन, पण आज त्यांनी ते केलं. सो गिव्हन दॅट ही कुड हो, मॅनेज इट, इट जस्ट शोड की ते पहिले जे काय माइंडसेट मध्ये होते ना, ते थोडं, म्हणजे ऑब्व्हियसली वी कॅन हॅव अ डिफरन्स ऑफ ओपिनियन त्याच्यात डेफिनेटली. पण मला असं वाटतं की जर तुम्ही थांबायचं हे केलं, तर देन यू हॅव टू एन्श्योर दॅट यू प्ले 50 ओव्हर्स. मग तुम्ही तिथे विकेट सोडून, विकेट एक तर तुम्ही पहिलेच येऊन मारा, नाही तर मग विकेट नका सोडू. एक्झॅक्टली, म्हणजे बरोबर आहे. मी तुला तेच सांगतोय की म्हणजे असं अर्धवट ना तळ्यात माळ्यात होऊन चालत नाही, असं माझं म्हणणं आहे बेसिकली. सो ठीक आहे. आय थिंक एक एनिवेज, क्वेश्चन, पण इन एकच स्पाइट क्वेश्चन ऑफ, ह्या स्पॉटला आपण बॅटिंग बद्दल बोलतो, आणि एकच क्वेश्चन, डू यू थिंक दॅट व्हॉट एव्हर देअर कोटा सिस्टम और व्हॉट एव्हर द रिझन, डू यू थिंक दे कुड हॅव बीन हॅड अ बेटर प्लेअर हॅड दे बीन एबल टू लाईक गेट रीड ऑफ बहुमा, और बहुमाला बसवू शकले असते, तर दे वुड हॅव हॅड अ स्लाइट लाईक अ बेटर ॲडव्हान्टेज? आय डोंट नो, म्हणजे डेफिनेटली होऊ शकतं. कारण की जर टॅलेंट वाईज बघायला गेलास, आय गेस तर रिसा हेंड्रिक्स इज अ बेटर बॅट्समन दॅन बवुमा. पण त्यांच्याकडे मग ते कॅप्टनशिप कोण करणार, आणि देर विल बी टू मच इफ्स आणि बट्स. आणि आणि बवुमा लिडिंग अप टू दिस टुर्नामेंट बरा खेळत होता. सो असं नव्हतं की तो खूप वाईट खेळूनच आलेला होता. त्यामुळे तो थोडा डायसी डिसिजन होता. पण आता त्याला ते काही करू नाही शकत. जे आहे ते आहे. जर तरच्या गोष्टींना खूप काही गोष्टी चेंज होतात. पण मला सो म्हणजे आय डोंट नो. माझ्याबद्दल असं वाटलं की म्हणजे बरेच जण हे करत होते, लाईक त्याला उडवून लावत होते. खूप जण म्हणत होते विश्वकप अच्छा नाही रहा वगैरे, असं सगळं बऱ्याच गोष्टी म्हणत होते. पण लाईक यू सेड, आता इट इज व्हॉट इट इज, आणि त्या फॉर्म मध्ये तो त्यांच्याकडे बेस्ट ऑप्शन होता. आणि इफ ते कलर्डचं वगैरे होतं, देन दे शुड हॅव फाउंड अ बेटर कलर्ड प्लेअर इफ ही इज नॉट अप टू द मार्क. सो आय थिंक ते एक ऍस्पेक्ट नाही, आणि डेफिनेट. मला दुसरं महत्वाचं काय बोलायचं होतं, ज्यावेळेस मिलर आणि क्लासनची पार्टनरशिप चांगली चालू होती ना, त्यावेळेस क्लासननी थोडीशी विकेट थ्रो अवे केली. आणि दुसरं क्रिटिकल ब्रेक थ्रू होता की यान्सन पण काही नाही करू शकला. तो पण अगदी पहिल्याच बॉलला आउट झाला. सो तो जो बॅक टू बॅक 2 विकेट्स मिळाले ना, तिथे परत मॅच जी थोडीफार बनत होती ती कम्प्लिटलीच बसली. म्हणजे काहीच करण्याच्या लायकीचं राहिलं नाही. तरी कॉडसेनी चांगली इनिंग्स खेळली आणि फाईट बॅक केलं थोडंफार का होईना. आणि पण तो आज कसला एकच, कॉन्ट्रीब्युटर यार, कोटचे पण, म्हणजे हो, आणि 19 तो विकेट्स. नव्हता ओरिजिनल प्लॅन्स मध्ये सुद्धा. तो ह्याच्यामुळे आला ना, नोकिया गेला म्हणून आला तो. पण ओव्हरऑल साऊथ आफ्रिकेने अगदीच हालत खराब नाही करून घेतली. त्या मनाने बरीच चांगली फाईट दिली. आणि जेव्हा 6 ओव्हर परत कॅप्टनची पण खूप भंगार, एकदम, हा, खूप भंगार म्हणजे. त्याच्यावरच मी नेक्स्ट येणार होतो. हे मला की खूपच, म्हणजे इवन 212 झाल्यानंतर काहीच इमॅजिनेटिव्ह कॅप्टन्सी झाली नाही की बाबा आपण स्पिन आता मला हेड आणि एक लास्ट क्लासनच्या विकेट बद्दल म्हणून मी बोलतो की जर कोणी क्लासनची विकेट बघितली असेल ना, तर त्यांना कळेल की स्पिनर्स किती माइंड एका सेट बॅट्समनचं पण विचलित करू शकतात. पहिला बॉल त्यांनी 4 खाल्ला, दुसरा बॉल त्यांनी मिड ऑफच्या समोरून 4 खाल्ला, थर्ड बॉल होता ना तो स्लाइड स्पिन झाला, तो डॉट झाला. फोर्थ बॉल जो होता ना, तो ऑलमोस्ट ऑफ स्टंप वरून फोर्थ लेग स्टंप पर्यंत स्पिन झाला.
त्याच्यानी इमिजिएटली काय माइंडमध्ये त्याच्या झालं की अरे बाबा किती स्पिन होणार आहे बॉल, किती स्पिन कव्हर करायला लागणार आहे किंवा कितपत हे करायला लागणार. आणि मग जेव्हा त्यांनी ऑफ स्टंप वरती बॉल टाकला ना, त्या क्षणी त्यांनी वेन ही वेंट टू डिफेंड, त्यांनी स्पिनसाठी डिफेंड केला आणि तो बोल्ड झाला. सो ह्याच्यात एक आहे की हेड हॅज ऑल्सो बीन लाईक अ टॅलिस्मॅन फॉर ऑस्ट्रेलिया. सो कधीतरी प्लेयर्स एका टुर्नामेंटमध्ये येतात, व्हॉट एव्हर दे डू जस्ट वर्क्स. म्हणजे 1999चा क्लुझनर म्हणा अपटिल द सेमीफायनल, किंवा युवराज सिंग इन 2011 म्हणा. सो दे आर लाईक दिस, दे हॅव दिस मोमेंट्स ऑफ मॅजिक वेअर दे डू दी अनथिंकेबल. तसं त्याच्याकडनं झालं. पण म्हणूनच मला होतं की जेव्हा हे लोक बॅटिंगला येतील तेव्हा जर स्पिन आहे विकेटमध्ये, तर ॲटलिस्ट यू वुड स्टार्ट विथ केशव महाराज, हु हॅज बीन युअर बेस्ट स्पिनर, और ॲटलिस्ट 3 किंवा 4 ओव्हर. मी तर बोलतो केशव महाराज पण नाही, पण म्हणजे पॉवर प्ले मध्ये तुमचा रेग्युलरली मार्क्रम टाकतो ना, तर मार्क्रमला दे. तू यान्सनच्या पहिल्या 2 ओव्हर्स मध्ये ज्यावेळेस बघितलंस की यान्सनकडनं काहीच होत नाहीये, त्याचे वाईड जातात, तर तू त्याला 3री ओव्हर पण देतोस. ते खूप अनइमॅजिनेटिव्ह वाटलं. म्हणजे काहीतरी कर यार, काहीतरी हालचाल कर. तुला माहितीये ऑस्ट्रेलियाची मिडल ऑर्डर खूप फ्लिम्सी आहे. त्यांचे ओपनर्स आर मेन बॅट्समन. त्यांची मिडल ऑर्डर थ्रू आउट द टुर्नामेंट काहीही करत नाही. त्यांचे ओपनर्स गेले की त्यांची हालत खराब आहे. एक मॅक्सवेलचं मॅजिक सोडून दे. पण अदरवाईज काय केलंय मिडल ऑर्डरनी अख्ख्या टुर्नामेंटमध्ये ऑस्ट्रेलियाच्या? आणि स्टीव्ह स्मिथ जराही बॉल स्पिन कम्प्लीट झाला फेल आहे. ना, पॅडला, त्यांच्या पॅडलाच बॉल लागतो. म्हणजे त्यांचं ततपपच होतं. बॉल जराही स्पिन झाला ना, तू बघशील ना, पॅड मध्ये येतात, बॅट मध्ये येते. म्हणजे दे आर नॉट केपेबल ऑल्सो ऑफ प्लेइंग ऑन दीज विकेट्स. तेवढे चांगले प्लेयर्सही नाही आहेत ते. एक्झॅक्टली. सो मग खूपच होपलेस. आणि ते झालं, मग त्यानंतर जरा त्याला रिदम मिळाला. त्यांनी स्पिनर्सला कंटिन्युअसली टाकून ओव्हर्स संपवल्या त्यांच्या. त्यांनी प्रेशर बिल्ड केलं आणि सगळं. त्यांनी दॅट बिल्ड वॉज पण गुड. केलं प्रेशर. दॅट वॉज गुड पार्ट. मग त्यानंतर परत एंडला जेव्हा तुला माहितीये की सिंगल्स मॅच काहीच म्हणजे तू रन्स, तर लॉंग ऑन लॉंग ऑफ मागे ठेवलं त्यांनी. 10 रन तिकडे प्लेस करून काढले फक्त. अरे म्हणजे अरे प्रत्येक मारायला आपण जाऊ जे दे ना. डिस्कस करतो त्यांना पण माहितीये की 50 ओव्हर मॅच गेली तर मॅच हरणार. म्हणजे 49th ओव्हरला तू हर, नाही तर 42nd ओव्हरला हर. तू सेमीफायनल तर हरणारच आहेस. रन रेटचा काही संबंध नाही, काहीच नाही. मग ऍटलिस्ट यू हॅव टू मेक शुअर की तू एक एक बॅट अँड पॅड आहे. म्हणजे मी असं नाही म्हणत आहे 100% की हा त्याच्यानी काय इम्पॅक्ट होईल. पण जेव्हा बॅट अँड पॅड असतो, किंवा एक हेल्मेट घातलेला माणूस फॉरवर्ड शॉट लेगला उभा आहे, किंवा तुझ्या सिली मिड ऑफला उभा आहे, फॉर एक्झाम्पल आय एम सेइंग, तुला 15 रन हवेत, 20 रन हवेत, यू स्टील हॅव दॅट काइंड ऑफ, तुझ्या विजिबिलिटी रेंज मध्ये एक माणूस असतो ना, एक हेल्मेट घालून उभा आहे. अरे बाबा बॉल जर एक्स्ट्रा स्पिन झाला तर काय होईल. बॉल फास्ट बॉलरला पण, देवर बॉलिंग अ लाईन वेअर देवर ट्राईंग टू जॅक हो, मिचेल शॉर्ट बॉल स्टार्क, असं टाकत शॉर्ट होते. हो. शॉर्ट शॉर्ट. शेवटी काय झालं, बॉलरचा पण स्टॅमिना किंवा स्ट्रेंथ कमी होते ना. बॉल अजून कमी शॉर्ट आले तो तिकडे टक करून 2 रन. तू जर इथे एक माणूस ठेवला विथ अ हेल्मेट, किंवा तू इथे एक त्याच्या डोळ्यासमोर माणूस ठेवला विथ हेल्मेट, तो डिफेंड करायच्या आधी पण 2 वेळा विचार करेल ना जेव्हा बॉल. सो हे सगळे जे इमॅजिनेशन आपल्याला बाहेरून कळतात, त्यांचे काय मजबुरी असतील ते तर वेगळे असतील, बिकॉज दे आर इंटरनॅशनल प्लेयर्स, ते नेक्स्ट लेवलचे आहे. पण अशा सगळ्या गोष्टी यू हॅव टू डू. यू जस्ट कांट लेट द गेम गो टिल द 49th or 50th ओव्हर अँड होप की तुम्ही जिंकाल, जेव्हा वेन यू हॅव 212. ते अगदीच अनइमॅजिनेटिव्ह वाटलं मला. तसं काहीच झालं नाही कोणाकडनं. हो, लॉंग ऑन लॉंग ऑफ पण 10 रन त्यांनी नुसता प्लेड करून काढल्या रे. म्हणजे मारून दे ना प्रेशरच नव्हतं ना. डोक्यावरनं, घेऊन दे ना त्यांना. ते रिस्क घेण्याच्या सिच्युएशन मध्ये तरी दिसत होते का तुम्हाला? एक तरी बॉल त्यांनी उचलून मारला का? म्हणजे त्यांचं पण कौतुक केलं पाहिजे. ते नाही म्हटलं तरी शेवटी बॉलर्स आहेत किंवा बॉलिंग ऑलराऊंडर्स म्हण, तू काय म्हण. पण त्यांनी ज्या पेशन्सनी आणि ज्या मॅच्युरिटीनी खेळले ना, ते ते बाप होतं. म्हणजे इट वॉज रिअली रिअली गुड. सो त्याच्यात त्यांना पण मार्करमच्या क्रेडिट बॉलिंगला दिलं कॅच पण पाहिजे. सोडलं पीकॉकनी त्या ह्याचा. हो. अरे किती कॅच सोडले यार, किती कॅच सोडले यार. कम ऑन. म्हणजे यू कॅनॉट ड्रॉप कॅचेस अंडर दिस सिच्युएशन. ट्रॅव्हिस हेडनी 30 एक्स्ट्रा रन नाही देऊ शकत तुम्ही त्याच्यासारख्या बॅट्समनला. संपली होती मॅच जर त्यांनी लवकर आउट झाले असते. कारण मॅक्सवेल वॉज ऍब्सोल्युटली क्लूलेस. लघुशंका वॉज ऍब्सोल्युटली क्लूलेस. त्यांना काहीही कळत नव्हतं काय करायचंय ते. जॉश इंग्लिश, स्टीव्ह स्मिथ हे दोघेच कम्फर्टेबल वाटत होते मिडल ऑर्डरमध्ये ह्यांच्या बॉलिंगच्या अगेन्स्ट. आणि मला पण मला अजून एक गोष्ट फार अशी वाटली की बेसिकली आता लास्टला जेराल्ड कोटजे इज अ यंग गाय, ही वॉज बॉलिंग रिअली वेल, मी अग्री करतो.
आणि त्यांनी बोल्ड पण काढला जॉश इंग्लिशचा वगैरे. त्याच्यानंतर एखाद ओव्हर त्याला दिली, दॅट्स गुड. पण त्याच्यानंतर मी ऍज अ कॅप्टन आहे ना, आय वुड हॅव वॉकड अप टू रबाडा जेव्हा 19, 18, 16 रन रबाडा राहिलेले त्याचे. नव्हताच ऍक्च्युली, रबाडा नव्हताच, म्हणजे इंजर्डच झाला नव्हताच होता. फील्डवर. इंजर्डच झाला होता. अच्छा, इंजर्डच झाला होता. बट आय समहाऊ फेल्ट की त्यावेळी मग त्याच्या, अच्छा नव्हताच तर गोष्ट वेगळी, कारण मी त्याला इंजर्ड होता तर नाही बघितलं. पण मी जेव्हा 6 ओव्हर म्हणून बघितले तर आता स्कोर कार्ड. हा तो रीस हेंड्रिक्स म्हणूनच आला होता, ज्यांनी हा, कॅच अच्छा सोडला अच्छा. ट्रॅव्हिस हेड. नंतर आय थिंक दॅट्स सॅड. बट मला समोर असं म्हणजे लास्टला बघून असं वाटलं की मे बी ही डिडंट गिव्ह इट टू रबाडा बिकॉज ही वॉज एक्सपेन्सिव्ह. पण जर तसं असेल तर प्रॉब्ली, म्हणजे आय डोंट नो, जो इंजर्डच कारण होता म्हणजे तर मग त्याला आता बघूला काय बघ. कारण लास्टला पण त्यांनी ह्याला द्यायला लागलं ना, त्याला मार्को यान्सनला यान्सनला द्यायला आणि लागलं. मार्क्रमला. हा, सो ठीक आहे मग तर काय आता काय बोलू नाही शकत. पण आय थिंक अगेन रबाडा बिहेव्ड लाईक असं साऊथ आफ्रिकन बुमरा. जरा मोठी मॅच आली तो इनविजिबल झाला, 6 ओव्हर 41 काहीतरी दिले गेला. बट या आय मीन दॅट इज सॅड यार. आय थिंक ओव्हरऑल खूप जास्ती म्हणजे ऑब्व्हियसली साऊथ आफ्रिका इज सच अ टीम ना की तुम्हाला आता न्यूझीलंड, मला आता नाही, आता न्यूझीलंडला कानपट फोडावं असं वाटतं माझं. पण पूर्वी असंच असायचं जेव्हा आपण लहान होतो की साऊथ आफ्रिका आणि न्यूझीलंड जिंकले तरी आपल्याला वाईट नाही वाटायचं कम्पेअर्ड टू अदर टीम्स वगैरे. साऊथ आफ्रिकेचं तसं अजून थोडासा सॉफ्ट कॉर्नर आहे की बाबा हा, हे लोक जिंकायला पाहिजे किंवा चांगले, आणि खेळले पण चांगले. ऍज वी ऑल नो, त्या लोकांनी प्रॉब्ली सर्वात डॅशिंग बॅटिंग केली, क्लासननी म्हणा किंवा सगळ्यांनी. पण आय थिंक नाही, इथे पण मेन, मला आता त्यांची ना दया पण येत नाही. ते रोज मरे, तू जे टायटल टाकलंयस रोज मरे त्याला कोण रडे, तेच आता झालंय साऊथ आफ्रिकेबद्दल. म्हणजे तू कधीच ते नाही परफॉर्म करू शकणार, तर मग यार किती दिवस तू त्याच्यासाठी रडत बसणार? कुठून सॉफ्ट कॉर्नर, किती वर्ष राहणार तुला? आहेच यार. म्हणजे लाईक या दे हॅव नेव्हर वन. पण आता काय काय म्हणजे त्यांचा बेस्ट चान्स होता आज ह्या वर्ल्ड कप मध्ये, टू बी ऑनेस्ट. सगळे प्लेयर्स फॉर्म मध्ये होते, पण जे भीती असते ना, ज्या भीतीनी ते लोक बाहेर येतात किंवा ज्या भीतीनी स्टार्ट होते ना मॅच त्यांची अशा मोठ्या ओकेजनला, तेव्हाच ऍक्च्युली कळतं की हे म्हणजे आज परत ते 99 वगैरेचे हायलाइट दाखवत होते. त्या पण मॅचला आता क्लुझनरनी 2 4 मारले म्हणून, पण 213च्या चेसमध्ये सच अ बिग टीम, म्हणजे ऑब्व्हियसली त्याच्यात ह्याचं कॉन्ट्रीब्युशन, शेन वॉनचं कॉन्ट्रीब्युशन आहे, सगळं आहे, मी कबूल करतो. पण तिथे पण क्लुझनर वरती आले होते ते लोक की हा क्लुझनरनी लास्टला मारायला पाहिजे असं. मग नंतर पण ते तर पावसाचे प्रत्येक मॅच मध्ये क्लोजनरच जिंकून देत होता त्यांना. सो म्हणून असं ओव्हरऑल आय थिंक वाईट वाटतं. ठीक आहे, तुम्ही लास्ट मला नो चॅट्स आलेत चॅट्स ते घेऊन. घ्यायचे. हो का? योगेश म्हणतोय आज तू हार की मी हारतो अशी मॅच होती. सो दॅट्स ट्रू. म्हणजे ऑस्ट्रेलिया काय कन्व्हिन्सिंग दिसत नाही, जसं आम्ही बोललो. मला त्यात मला तर खूपच स्टीव्ह स्मिथचं नाटकच वाटतं यार. स्टीव्ह स्मिथ असा शॉट का मारेल? दिस इज लाईक अ ट्रेलर मेड सिच्युएशन फॉर हिम. टुकू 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 करून मॅच जिंकवायची आज मॅच होती. का असा शॉट मारेल तो, मला कळलंच नाही. काय साले नाटक करतायत. फायनलला येतील 150 आणि 50 बॉल 70 काढतील आणि 414चं टार्गेट देऊन निघतील असंच वाटतंय मला आता. टॉस जिंकले तर वेस्ट कोस्ट टू ईस्ट कोस्ट प्लेइंग कंडिशन्सला नाही ऍडजस्ट करू शकले. हा म्हणजे इफ यू सी द रेकॉर्ड, साऊथ आफ्रिकेचा ओव्हरऑल रेकॉर्ड बघितला नाही टुर्नामेंट, तर बॅटिंग फ्रेंडली विकेट्स, द विकेट्स वेर यू कुड फ्रीली स्कोर रन्स किंवा छान मारू शकत होतात, 300 350 प्लस स्कोर करू शकत होतात, त्याच्यात त्या लोकांनी फ्रीली स्वतःला एक्सप्रेस केलं आणि फ्रीली खेळले. आणि असे जे थोडे डायसी विकेट्स, आय थिंक इंडियानी पण त्यांना इडन गार्डन्सलाच हरवलं आय थिंक, राईट? सो मग इडन जे असे विकेट्स होते जिथे थोडंसं बॉल काहीतरी करणार, तिथे त्या लोकांना प्लॅन बी किंवा अरे एकच मला कळत नाही, मला तुझं तेच प्रश्न की ऍज अ मॅनेजमेंट वेन यू टेक मिलियन्स ऑफ डॉलर्स टू बी कन्सल्टंट्स ऑर समथिंग अराउंड अ क्रिकेट टीम ना, कधीतरी जेव्हा त्यांना रश ऑफ ब्लड होत असतो किंवा आता 2 विकेट गेलेत, 23ला 2 विकेट गेलेत, आता जाऊ दे, आता बाकीचे 5 ओव्हर पण तुम्ही असेच खेळून काढा वगैरे, असं कोण मध्ये सांगायलाच येत नाही का यार? म्हणजे मला कधीतरी असं एकदम हे वाटतं की गेम ऑटो प्ले मध्ये चाललंय, विकेट्स पडत चालल्यात, बॅट्समन आउट होत चाललेत, पण कोण त्यांना असं हलवणारं नाहीच असतं मला वाटतं कधीतरी. एनिवे, अरे पण म्हणजे बेसिकली मला वाटत नाही की त्यांना असं म्हणजे सांगत नसतील किंवा त्यांना कळत नसेल, पण ते जेवढं जसं सांगणं आणि हे करणं आहे ते तेवढं इझी इम्प्लिमेंट करणं नाहीये. कारण जेव्हा तू असं आउटसाइड द ऑफ स्टंप हाफ व्हॉली बघतोस त्यावेळेस आपोआप तुझे डोळे लिटअप होतात आणि परत मग तू त्या वेगळ्या माइंडसेटमध्ये असतोस की आपण नाही टुकूच करायचं आणि मग तू अर्धवट काहीतरी शॉट मारून तो हातात जातो. एरवी जर माक्रम ज्या माइंडसेटमध्ये पाकिस्तानच्या अगेन्स्ट खेळत होता की काही झालं तरी मी मारणार, त्या माइंडसेटमध्ये त्यांनी चौकार पेलला असता ऍक्च्युअली. दॅट एनिवेज.
हो. पुढे सुनील सुनील म्हणतोय ऑस्ट्रेलिया वर्सेस रेस्ट ऑफ द वर्ल्ड कप. जसं IPLचं म्हणतात नव्हे अदर 9 टीम्स प्ले टू मेट CSK. आय थिंक येल्लो रंगात काहीतरी आहे. येल्लो रंग आणि क्रिकेटच्या वर्ल्ड टीम्स मध्ये काही ना काहीतरी रिलेशन आहे की तो येल्लो रंग असला ना की ते एक नेक्स्ट लेवलचेच टीम्स आणि नेक्स्ट लेवलच्या टीम पेक्षा जे किलर ऍटिट्यूड असतं ना की म्हणजे नाही आम्ही जिंकणार इरिस्पेक्टिव्ह नॉकआउट मॅच आली आम्ही जिंकणार असं म्हणजे फार रेअरली होतं. म्हणून मला इंग्लंड टीम जिने ऑस्ट्रेलियाला लास्ट इयरच्या सेमीफायनल मध्ये हरवलेलं 2019 मध्ये त्यांचं कौतुक वाटतं. सेम इंग्लंड टीमने जेव्हा T20 वर्ल्ड कप जिंकलेले 2010 तेव्हा ऑस्ट्रेलियाला हरवलेलं होतं त्यांचं कौतुक वाटतं. कारण ह्या इंग्लंड टीम्सनी ह्या 2011 ऑस्ट्रेलिया आपण हरवलं. 2011ला जेव्हा आपण क्वार्टर फायनल मध्ये हरवलेलं की वेन यू बीट ऑस्ट्रेलिया इन द नॉकआउट्स अँड यू विन द वर्ल्ड कप ना दॅट्स अ डिफरंट प्लेजर ऑल टुगेदर. म्हणजे दॅट ऍक्च्युली सेज दॅट यू डिझर्व द वर्ल्ड कप. तुमच्या वर्ल्ड कपवर कोरलं जातं असं वाटतं मला. आणि तेव्हा जेव्हा तुम्ही ट्रॉफी रिसिव्ह करता आणि शरद पवारला स्टेजवरनं ढकलता तेव्हा ती ट्रॉफी तुम्ही डिझर्व करता. फायनल बद्दल काय सांगाल? सो आय थिंक होपफुली जर आपल्याला टाइम असला तर आपण सॅटर्डेला आपले प्री मॅच जिटर्स किंवा संडेला मॅच आहे पण सॅटर्डेला आपले मॅचचे जिटर्स काढायला एखादा डायरेक्ट असा दोन्ही टीम्सचा रोड टू फायनल वगैरेचा चांगला एपिसोड करूच की काय आहे वगैरे प्रेडिक्शन. पण आता तुला ह्या स्टेजला जर आज ऑस्ट्रेलिया जिंकली जेव्हा सेमीफायनल जिंकली तेव्हा तुला इन जनरल काय वाटलं की आता इंडिया ऑस्ट्रेलिया फायनल तिथे डिस्प्ले झालं 19 नोव्हेंबर रोहित शर्मा पॅट कमिन्स तुला काय फर्स्ट मनात तुझ्या आलं? ते थोडीशी भीती आहेच नाही म्हटलं तरी ऑस्ट्रेलियाबद्दल की ऑस्ट्रेलिया हे बेसिकली चॅम्पियन्स टीम्स आहेत 9 वेळा फायनल्सला आलेले आहेत असं काहीतरी आहे. सो नक्कीच टेन्शन तर आलंच आहे. पण बेसिकली ही ऑस्ट्रेलिया टीम आहे ना अशी वाटत नाही की इनविन्सिबल नाही वाटत आहे ही टीम. बेसिकली आता ऑब्व्हियसली काही होऊ शकतं पण जशा पूर्वीच्या ऑस्ट्रेलियामध्ये 2003 मध्ये तू विचारलं असतंस फेवरेट्स कोण आहे तर कोणी ऑस्ट्रेलिया सांगितलं असतं. 2015 मध्ये कोण फेवरेट आहे सांगितलंस तर ऑस्ट्रेलिया सांगितलं असतं. तसं आता नाही सांगता येणार. म्हणजे ऑब्व्हियसली ऍज अ इंडियन फॅन ऑब्व्हियसली तू म्हणशील की अरे काही होऊ शकतं आपण हारू शकतो बघ कसं बुमराहनी हे केलं ते केलं. पण ऍज अ न्यूट्रल जर तू बघायला गेलास किंवा कुठल्याही बाहेरच्या माणसाला विचारलंस की हु इज युअर फेवरेट इन इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया तर 100% लोक किंवा 99.99% लोक नक्कीच इंडिया सांगतील त्या क्षणी. सो जर तुझं जर इमोशनल क्वेश्चन काढलास तर ह्या क्षणी इंडिया फेवरेट आहे. ऑब्व्हियसली इमोशनल क्वेश्चन काढला तर मग क्रिकेट बघायलाच काही अर्थ उरत नाही. पण प्युअर अनालिसिस जर करायला गेलास तर ऑस्ट्रेलियाची मिडल ऑर्डर ऑस्ट्रेलियामध्ये सुरुवातीचे बॉलर्स आता तू बघ कमिन्स कन्सिस्टंटली घाणच बॉलिंग टाकतो. झॅम्पा ऑन ऑफ आता माझा की प्लेअर टू वॉच आउट झॅम्पा होता त्यांनी सगळी चावीच हरवली त्याची. सो ओपनिंगचे लोक आउट झाले की मग मिडल ऑर्डर काहीच करू नाही शकत त्यांची. सो देर आर टू मेनी फ्लॉज इन दॅट टीम. आणि आज पण एवढे कमी चेस करत असताना एवढी चांगली ओपनिंग मिळालेली असताना ही सिच्युएशनला आले ते. सो डेफिनेटली दॅट स्पीक्स अबाउट द टीम राईट. सो आय थिंक की ऍज अ न्यूट्रल किंवा जर मी इमोशनल क्वेश्चन बाहेर ठेवला तर मला काही टेन्शन नाही वाटत इंडियाचं. पण ऑब्व्हियसली आता इंडिया आहे म्हटल्यावरती टेन्शन तर असणारच आहे. मोदीजी सो वगैरे पण बघायला येणार आहेत म्हणून पण माझं थोडं 1.5% टेन्शन कमी झालं. पण तरी म्हणजे आज जेव्हा इंडिया ऑस्ट्रेलिया तिथे डिस्प्ले झालं तेव्हा म्हणजे समहाव असं वाटतं की हा लाईक हे लोक आहेत म्हणजे हे लोक. आणि जर इंडियाच्या लीग मॅचेस पण आपण स्टडी केल्या तर ह्यांच्याशीच पहिली मॅच होती आपली इंडियाची आणि आपल्याला वर्ल्ड कप जिंकायला पण आता ह्यांनाच हरवायचंय. आणि इव्हन ह्यांच्याबरोबर आपण आधी सिरीज पण खेळून आलो वन डे सिरीज. त्या पण सिरीजमध्ये आपण त्यांना पहिले 2 मॅच एकदम कॉम्प्रिहेन्सिव्हली हरवले. पण देर केम अ टाइम वेअर दे बेसिकली टर्न द टेबल्स आणि थर्ड मॅच आपल्याला त्या लोकांनी हरवलीच. सो म्हणजे इट्स लाईक हे आहेत म्हणून यू जस्ट कॅनॉट काउंट आउट की हा बाबा हा जिंकणार और वॉट एव्हर. जसं तू बोलला की फेवरेट्स मे बी इंडिया आहेत और वॉट एव्हर. पण कधीतरी हे लोक असले की यू कॅनॉट डिस्काउंट दॅट एलिमेंट. कारण जेव्हा मॅच पण चालू झाली तेव्हा आपण पण 5-4-3 झालो. म्हणजे यांनी पण आपल्याला तारे दाखवलेले दिवसात. तो मिचेल मार्शचा कॅच सो दॅट कुड बी वन ऑफ द मेन रिझन्स की आज इंडिया 9 मॅच एवढे जिंकून इथपर्यंत आलेत आणि त्या कॉन्फिडन्स मध्ये त्या पहिल्या विन नंतर आले. सो टू कॅरी दॅट स्पार्क through the next match or through those 8 hours on 19 November I think will decide. पण जसं आय थिंक एव्हरी इंडियन फॅनच्या मनात असेलच की भीती आहे. सो आय थिंक
2019 किंवा त्याच्या आधीचे न्यूझीलंडचे घोस्टचा पण एक्सरसाइज केले, तर आय थिंक इट्स अ गुड ऑपॉर्च्युनिटी की जो 90s किड्सच्या मनावरती जो एक मोठा मार्क लावलाय की 10वीच्या परीक्षेनंतर ऑस्ट्रेलियाने आपल्याला असं झोपवलं फायनलमध्ये की आपण त्याच्यापासून किती वर्ष उठूच शकलो नाही. ते एक एक्सरसाइज घोस्ट करायची खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी इंडियाकडे आहे. पण या आणि ते एक्झॅक्ट इनव्हर्स आहे. तू जर तेव्हाची सिच्युएशन बघितलेलीस तर इंडिया 8 मॅचेस कंटिन्युअसली जिंकून, ऑस्ट्रेलियाशी हारून 8 मॅचेस कंटिन्युअसली जिंकून फायनलला आले होते. आणि ऑस्ट्रेलिया सगळे जिंकून आले होते. आता एक्झॅक्टली ऑपोजिट सिच्युएशन आहे. सो होपफुली फायनलला पण अशी एक्झॅक्टली ऑपोजिट सिच्युएशन मस्त आपले पहिल्या लोकांनी पेलून 350 रन करून पहिल्या ओव्हरमध्ये बुमरानी वॉर्नरला आउट करून हेड हेड पहिले तर हेड, कारण तो असा खेळतोय ना, तो टुरुंप का एक्का ठरू शकतो. पण मला समहाव वाटतं की बुमरा शुड टेक केअर ऑफ हेड इफ ही इज द नॉर्मल बुमरा, पण ही इज गोइंग टू बी द नॉकआउट बुमरा. सो म्हणून माहित नाही मला काय होईल. साऊथ आफ्रिका चोक्ड अंडर प्रेशर अगेन, बरोबर म्हणतोय तू योगेश. आय थिंक ह्यावेळी प्रेशर न घेता चोक केले. म्हणजे जनरली ते लोक 200चे टार्गेट न चेस करून वगैरे हारतात, पण आज त्या लोकांनी स्टार्टिंग पासून हारायचंच ठरवून आलेले. सो प्रेशर नव्हतंच त्यांच्यावर हारायला, हारले तसे. सो नाव इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया विल नीड समथिंग स्पेशल टू विन इट, असं ऍश म्हणतं. तेच आपण जसं बोललो तसं की इंडिया फेवरेट्स आहेत आणि दे विल नीड समथिंग एक्स्ट्रा ऑर दे विल नीड समथिंग गुड टू विन इट. ठीक आहे. आय थिंक ऑन दॅट नोट आपण बरेच पॉइंट्स तसे कव्हर केलेले आहेत आणि अनिकेत व्यवहारेला कॉल पण आहे ह्याच्यानंतर. सो आय थिंक ऑन दॅट नोट पुन्हा भेटूया. थँक्यू योगेश, थँक्यू अश्विन, थँक्यू सुनील, थँक्यू वेदांत, थँक्यू योगेश अगेन. आणि पुन्हा भेटूया सॅटर्डेला, परत भेटूया, थोडंसं प्रिव्ह्यू वगैरे करूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत